कार्य आपल्या पंढरपूरमध्ये गेलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, पंढरपूर मधलं होळकरवाडा असेल, घाटाची निर्मिती असेल, जिथं जिथं जाईल तिथं परवा मी धर्मवीर संभाजी महाराज यांच्या समाधी ठिकाणी गेलो तर तिथं सुद्धा घाटाचं काम पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांनी केलंय. म्हणजे जिथं जिथं महत्वाची ठिकाण आहे, जिथं जिथं काम करणं अपेक्षित आहे, तिथं तिथं विहिरीचं असेल, धर्मशाळांचं असेल, मंदिरांचं असेल, जीर्णोद्धाराचं असेल, असं वेगवेगळं सामाजिक फार मोठं योगदान पुण्यश्लोक अहिल्या देवीने केलंय. धर्माच्यासाठी सर्वात मोठं काम या देशामध्ये कुठल्या घराण्याने केलं असेल हिंदू धर्मासाठी तर ते होळकर घराण्याने केलेलं आहे आणि याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांनाच आहे. आणि हा इतिहास आपल्याला लोकांच्या पर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, कारण हा इतिहास जोपर्यंत आपल्याला कळत नाही. बाबासाहेबांनी एक वाक्य सांगितलंय, जो समाज इतिहास विसरतो तो समाज नव्याने इतिहास निर्माण करत नाही. आणि म्हणून आपण आपला इतिहास विसरता कामा नये. आज वेगवेगळ्या पद्धतीनं इतिहासाचं लचकं तोडायचं काम चालू आहे, इतिहासाचं नामून निशाण मिटवायचं काम चालू आहे. आपल्या नवीन पिढीला, जुन्या पिढीला तर आपला इतिहास माहितच नाही, पण नवीन पिढीला आता जागृती होते तर तो इतिहास कसा पुसटचा होईल. सोलापूर विद्यापीठाला नाव द्यावं, किती वर्ष आंदोलन चालू होतं माऊली? 13 वर्ष चालू होतं. पवारांचं सरकार होतं का नव्हतं? मग का नाही त्यांनी दिलं नाव? आज तुम्हाला आमच्या जयंतीचा कार्यक्रम दिसतोय, पर सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचं नाव द्या म्हणून आमची मुलं रस्त्यावरती उतरत होती, आंदोलन करत होती, उपोषण करत होती, आणि आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये होतं तेव्हा तुम्हाला अहिल्या देवीचं नाव द्यावं वाटलं नाही. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर राज्यामध्ये जेव्हा आपण आंदोलन उभा केलं तेव्हा इथं सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्या देवींचं नाव देण्यात आलं. आणि आता ही लोक म्हणते जयंती आम्ही करतो, आता ही लोक म्हणते पुतळ्याचं उद्घाटन आम्हीच करणार. जेजुरीवरती जेजुरी गड हे होळकरांचं आहे, होळकरांनी बांधलेलं आहे ते मंदिर. आणि त्या मंदिराच्या ट्रस्टीने जेव्हा अहिल्या देवींचा पुतळा बांधला तेव्हा पवार कुटुंब म्हणतोय आम्ही फित कापणार. चालेल का असं? चालेल का सांगा? सांगलीमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं तिथं महानगरपालिकेच्या पैशातनं स्मारक बांधलं. आम्ही म्हटलं बेडकेच्या हस्ते करू, काय नाही आमच्याच हस्ते करा. अरे काय कशासाठी? जरा तर तुम्हाला ह्या विषयाची लाज वाटत असेल तर तुम्ही अहिल्या देवींच्या विचारसरणीच्या पूर्ण उलट आहे. अहिल्या देवींनी स्वतःची तिजोरी गोरगरिबांच्या लोकांच्यासाठी खुली केली, त्या तिजोरीतले पैसे वापरले. तुम्ही या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचं घर लुटली आणि तुमच्या तिजोऱ्या भरल्या आणि तुमच्या हाताने जयंतीचे कार्यक्रम करायचे? अरे हे कदापि आम्ही होऊ देणार नाही. तुम्ही आज किती जरी पोलीस बळाचा वापर करून केला, तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे भ्रष्टाचारातून मिळवलेला पैसा आहे, त्या पैशातून तुम्ही जर मात करत असाल तर तुम्हाला आम्ही गप्प बसणार नाही. आमचे आई वडील भोळे होते, ते तुमचं ऐकत होते. कुठं जायचं, ह्यांच्या कुठं नाराज लागा, पोलीस ताप देतील, अमुक होतंय. पण आता आम्ही घाबरायचं कारण नाही, आम्ही या सगळ्या विषयामध्ये जेलमध्ये सुद्धा जायला तयार आहे, पण तुमचे हात आम्ही तिथं लावू देणार नाही. जिथं जिथं तुम्ही प्रयत्न कराल तिथं तिथं आम्ही तुम्हाला विरोध करू. काल मी पत्र दिलं राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना की ज्या अहिल्या देवींनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी, हिंदू संस्कृतीच्या जतन करण्यासाठी आणि मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी या देशामध्ये काम केलं, त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींचं नाव हे अहमदनगर जिल्ह्याला द्यावं असं मी काल पत्र दिलं. तुमच्या कानावरती आलं का सगळ्यांच्या? तुम्ही ते बघितलं का? आणि मग हे काय म्हणताय की राज्यामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती बोला. अजित पवार काय म्हणताय? नाव द्या. आता काय विरोध पण डायरेक्ट करता येईल ना, त्यामुळं असं आदान तरी बोलायचं. नाव देण्याला काही अडचण नाही, लोकशाहीमध्ये अधिकार आहे, पण विकासाचं बोला. पवारांचा नातू शेमडा तो काय म्हणतो की अहमदनगरच्या विकासाचं बोला. अरे 70 वर्ष तुम्ही या राज्यामध्ये राजकारण केलं, तुम्ही कोणता विकास केला, कसला विकास केला, कुणाचा विकास झाला? गावगाड्यामध्ये अजून नंदीवाल्याचं पूर्व पालामध्ये राहत आहे, डवरेच्या पोराला अजून रेशन कार्ड
की कुठली सुविधा मिळाली नाही, मर्यादेच्या गाडीवाल्यापासून गावामध्ये घर बांधायला जागा मिळाली नाही, धनगराचा पोरगा आज भी मेंढरे घेऊन कोकणामध्ये जातो, त्याचा अजून ठाव ठिकाण नाही, 70 वर्षामध्ये तुम्ही त्यांना काही दिलं नाही, आणि अहिल्या देवींचं नामकरण करायला 1 रुपयाचा खर्च येत नाही, आणि मग विकासाचा कशासाठी आडवा लावताय? अहिल्या देवी नामकरण करायला काही खर्च बजेट लागतं? बोर्ड बदलायचंय, नुसतं 1-4 ओळीचं पत्र काढायचंय, आणि मग त्याच्याविषयी तुम्ही आम्हाला सल्ले देता की विकासावरती बोला, विकासावरती बोला। तुमच्या आजोबांनी 70 वर्षात एका कोणाचा विकास केला? आमची गोरगरिबांची घर लुटून तुमची घर भरली, आणि मग तुम्ही आम्हाला सल्ले देता का? विकासावरती बोला, विकासावरती बोला। तुमच्या आजोबाचं नाव देताना योजना अनेक आहेत का? योजना त्याला नाव देताना विकासाचा विषय आणवा आला नाही का? शरदचंद्र पवारांच्या नावानं गोट्याची योजना आहे, नाव स्कीम पण सरकारनं बाहेर काढल्या, गोट्याच्या योजनेला त्यांचं नाव दिलंय। तिथं काय तुम्ही कुणाला विचारलं? तिथं काय कोणाचं पत्र चिठ्ठी तपाटी घेतली? निर्णय लगेच घेतला। एखाद्या योजनेला नाव देताना तुम्ही कुणाला विचारत नाही, आणि मग अहमदनगरला नाव देताना मग ह्याची संमती घेतली पाहिजे, त्याची संमती घेतली पाहिजे, मग पडळकरांनी विकासावरती बोललं पाहिजे, नगरच्या विकासावरती बोललं पाहिजे। अरे आम्हीच विकास करू, एक ना एक दिवस अशी वेळ येईल की गावगाड्यातली पोरं ही सत्ता ताब्यात घेतील आणि तीच पोरं विकास करतील। तुम्ही आता आम्हाला संधी द्यायची गरज नाही, बरोबर का चुकीचं आहे सांगा? चौंडीचं प्रकरण तुम्ही जायचं नाही, काय तर जायचं नाही, असं कधीच घडलं नाही। या स्टेजवरची आणि खाली बसलेली अनेक लोक अनेक वर्ष चौंडीला जातायत का नाही? कधी तुम्हाला आढळलं होतं पोलिसांनी? कधी तिथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता? पवार जिथं येतात तिथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो। मी सरकारला सांगत होतो चालू आहे, तुम्ही टीव्हीवरती बघितलं असेल, सगळीकडं सगळ्या चॅनेलवरती दिसायला लागलं, तिथं फक्त बचत गटाच्या महिला ज्या होत्या तेवढ्याच राहिल्या, बाकी सगळे पळून गेले, कोण राहिलं नाही तिथं। पूर्वी कसं भागो भागो म्हणला राहा, तशी परिस्थिती झाली आता, भागो भागो म्हणायची वेळ आली का? तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे सरकार आहे, तुमच्याकडे पोलीस आहे, मग कार्यक्रम आटपून पळायची काय गरज भासली तुम्हाला? हे तेच गाव आहे की ज्या गावामध्ये 2009 ला नुसती 62 मतं पवारांना दिली होती, नुसती 62 मतं। किती लोकसंख्येचं गाव आहे? 1200 मतदानाचं गाव आहे। त्याला वाटतं की आम्ही म्हणून तसंच होतं, असं होत नसतंय, आणि तुमच्या विरोधात गेलं म्हणजे काही गाव राहत नाही का? ईश्वर वाटतात त्याच्यापेक्षा चांगलं डेव्हलप पाहिजे। मी अनेक वर्षापासून या गावामध्ये येतो, काय कमी आहे? सगळं या गावामध्ये व्यवस्थित आहे। गाववाड्याच्या माणसानं ठरवलं तर गाव पुढे जाऊ शकतं, गाव डेव्हलप होऊ शकतं। ते कुठल्या पुढाऱ्याच्या विरोध आलं, कुठल्या सत्ताधाऱ्याच्या विरोध आलं, गाव मागे जात नाही। गावातले लोक चांगल्या विचाराचे असतील तर गाव पुढे जातं, तर हे चांगल्या विचाराचं गाव आहे। जिथं जिथं चळवळ असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, पहिल्यांदा ईश्वर वाटण पुढे येतं। आम्ही अनेक वर्षापासून बघतोय, आम्ही आता पुढे येऊन काम करतोय, आमच्या पुढे काम करणारी सगळी मंडळ आहे। जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंढरपूरला आले तेव्हा हे गावातलं सगळं गाव तिथं पुढे होतं, 2004 ला पंढरपूरची सभा यशस्वी करायला। म्हणून प्रत्येक गावानं ईश्वर वाटार सारखं पुढाकार घेतला पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, मल्हारराव होळकरांसारखं आपण लढवय्ये राहिलं पाहिजे। अरे एक मल्हारराव होळकर सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातल्या होळ गावामध्ये, मुरुम गावामध्ये मेंढराच्या मागे जन्माला येतो, एका मेंढपाळाचा पोरगा, तो काय राणीचा पोरगा होता का? राणीच्या पोरगा जन्माला लागला तो राजा व्हायचा पूर्वी, पण त्या काळामध्ये मेंढपाळाच्या पोटी जन्माला आलेला मल्हारराव होळकर मोगलांना तासेखाली चिराडतो, ते पण दिल्लीकडे जाऊन। ते इथं नाही, ईश्वर वाटामधनं उठलो आपण पंढरपुरात गेलो, पंढरपुरात उठलो सोनक्यात गेलो, इथं नाही। सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातल्या जन्माला आलेला पोरगा कुठली ताकद बरोबर नाही, कुठला वारसा नाही, ना राजेशाही, मनगटाच्या जीवावरती बुद्धीच्या चातुर्यावरती हा लढवय्या पोरगा सुभेदार होतो, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याची भगवी पताका खांद्यावरती घेतो, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांच्या पश्चात हे भगवा झेंडा अटके पार फडकवतो, अटक कटक पाकिस्तानाच्या तिकडं, इथं तिथं नाहीये। आणि त्यामुळं या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये काम करायला आपण कशासाठी घाबरायचं? जर मल्हारराव एकटे इतकं ताकद उभा करत असतील, लढत असतील,
जेव्हा ज्ञानव्यापी मशीद पाडली जाते तेव्हा तुम्ही टीव्हीवरती बघितलं का मागच्या 8-15 दिवसापूर्वी बघितलं का मल्हारराव गेलते 20,000 सैन्य घेऊन तिकडं महादेवाचं मंदिर बांधायला बघितलं का तुम्ही टीव्हीवरती म्हणजे हा मल्हारराव महादेवाच्या भक्तीला गेला होता तेव्हा महादेवाचं मंदिर बांधायला आणि त्या महादेवाचा अंश मल्हारी मार्तंड खंडोबारायांच्या मध्ये जेजुरीच्या आणि त्या जेजुरीच्या खंडोबारायांचा आशीर्वाद मल्हारराव होळकरांना होता मित्रांनो म्हणून ताकदीने ते लढत होते मोगलांच्याकडून पैसे वसूल करत होते मोगलांच्याकडून कर वसूल करायचे महसूल आणि इकडे मराठेशाहीचा आर्थिक कणा मजबूत करायचे हे आपल्याला माहित पाहिजे हे पवार व्यवहार छोटे विषय आहे लई सिरियस घेऊ नका तुम्ही ताकदीने आपण एकत्रित या याने आपल्या भोळेपणाचा खूप गैरफायदा घेतला का रे आरक्षण देत नाही आता तुम्ही 22 योजना आदिवासींना लागू केल्या ज्या आदिवासीच्या योजना त्या धनगरांना जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत का नाही पैसे धरले अजित पवार राज्याचा अर्थमंत्री का नाही पैसे धरले काय घरचे पैसे द्यायचे 4.5 लाख कोटीचं बजेट आहे या वर्षीचं धनगरांना 1,000 कोटी देताना का रे तुमचे हात थरथरतात का लकवा मारतो तुमच्या हाताला का सही होत नाही का तुमच्या घराचं पदरचे पैसे द्यायचे का तुमच्या मनामध्ये चिड तयार होत नाही की आदिवासी समाजाचं सर्टिफिकेट मिळेपर्यंत सरकारनं निर्णय घेतला मागच्या की जोपर्यंत धनगराच्या पोराला एसटीचा धाकला दिला जात नाही तोपर्यंत जे आदिवासींना ते धनगरांना लागू करायचं 22 योजना लागू आहेत त्यामध्ये कुठल्या योजना आहेत मेंढपाळाच्या योजना आपल्या गावामध्ये मेंढपाळ आहेत 4 महिने पाऊस आहे आता पाऊस चालू होतोय तर 4 महिन्यामध्ये मेंढ्या कुठं घेऊन जायचं कोकणातला मेंढपाळ आहे सगळे बाहेर पडतात आपल्याकडे येतात 4 महिने त्याला सराई भत्ता 1 महिन्याला 1 मेंढपाळाला किती 6,000 रुपये 4 महिन्याचे 24,000 रुपये द्यायचे राज्यामध्ये मेंढके किती असतील आपले किती असतील सांगा किती नुकसान झालं सांगा 2019 पासून त्या प्रत्येक मेंढपाळाला 1 वर्षाला 24,000 रुपये सरकारनं द्यायचे का अजित पवारने याच्यावरती निर्णय घेतला नाही माझा प्रश्न आहे त्या आजोबाला नातवाला आणि पुतण्याला आणि लेकीला काय तुम्ही लोकशाहीच्या गप्पा मारता काय तुम्ही पुरोगामित्वाची भाषा करता राज्यामध्ये जेव्हा गोपीचंद बोलतो त्याला आवर घाला त्याला आवर घाला अरे हा गोपीचंद ही बसलेली सगळी गाववाड्यातली माणसं या पवार घराण्याला आवर घातल्याशिवाय आता राहणार नाही आम्हाला आवर घालता आम्ही तुमच्या विरोधात बोलतो म्हणून अरे आम्ही सत्य बोलतोय तुमच्या विरोधामध्ये कुणी बोलला नाही म्हणून तुम्ही या महाराष्ट्रामध्ये सगळा नंगा नाच केला आज मी जे सवाल विचारतोय त्याचं उत्तर द्या अजित पवारांनी का या धनगर समाजाच्या योजनेला पैसे दिले नाहीत धनगर समाजाच्या मुलांना इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये नामांकित शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आणि त्याचे पैसे सगळे सरकारनं भरायचे आहेत आता यावरची काही शाळांना परवानगी दिली आहे त्या पण शाळा कुठल्या जवळच्या नात्यातल्या गोत्यातल्या अरे नामांकित शाळा कशाला म्हणतात या राज्यामधल्या ज्या इंग्रजीच्या नामांकित शाळा आहेत त्या शाळामध्ये धनगर समाजाच्या पोरांना ऍडमिशन द्यायचं होता मागच्या 2-3 वर्षामध्ये तुम्ही त्याचे पैसे दिले नाहीत आणि आता या वर्षी तुम्ही काही शाळांना मुलांना ऍडमिशन देताय या राज्यामध्ये आपली जी मुलं एमपीएससी आणि यूपीएससी करतायत त्या मुलांना स्कॉलरशिप द्यायची आहे दिली एकाही मुलाला दिली नाही 10,000 पोरांना प्रशिक्षण द्यायचंय मग ते तलाठ्याची भरती असेल मग ते पोलिसाची भरती असेल मग अन्य कुठली भरती असेल तर त्याचे सगळे पैसे सरकारनं द्यायचे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये 2 धनगर समाजाच्या पोरांना वसतिगृह निर्माण करायची विभागीय ठिकाणी 1 म्हणजे पुण्यामध्ये अमरावतीमध्ये 2, 3 नागपूरला 4 औरंगाबादला 5 नवी मुंबई आणि 6 मुंबईला याच्यासाठी 100 कोटी रुपये धरले होते 2019 बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये इथं धनगर समाजाच्या मुलाला वसतिगृह बांधायची 1 रुपया अजून त्याची 1 वीट लावली नाही याचं उत्तर तुम्ही द्या आणि ज्या मुलांना हॉस्टेल ऍडमिशन मिळत नाही त्या मुलांना 53,000, 48,000 आणि 58,000 रुपये म्हणजे तालुक्याला असेल तर त्याला 48,000 रुपये द्यायचे वर्षाला जिल्ह्याला सोलापूरला ऍडमिशन मिळालं नाही सोलापूरला पोरगा शिकतोय तर त्याला 53,000 रुपये द्यायचे आणि जो विभागीय ठिकाणी शिकतोय पुण्याला नागपूरला अमरावतीला औरंगाबादला मुंबईला अशा ठिकाणी जो शिकतोय त्याला 58,000 रुपये द्यायचे प्रत्येक पोराला दिले पैसे का नाही दिले पैसे कशासाठी नाही दिले म्हणजे तुम्हाला मी जाब विचारायचा नाही हे पैसे तुमच्या घरचे आहेत का
हे सरकार म्हणजे तुमच्या बापाची जागीरदार आहे का? हा सवाल आता प्रत्येक पुराणी विचारला पाहिजे. विचारणार का नाही तुम्ही? विचारला पाहिजे का नाही? विचारला पाहिजे. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला संघटित व्हावं लागेल, नाहीतर एकमेकाची भांडणं एकमेकाच्या पाय घालायचे. ग्रामपंचायत ग्रामपंचायती दिवशी सोडून द्या, परंतु राज्य लेवलच्या विषयामध्ये आपण एकत्रित आला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती हे निवडणुका झाल्या का बाजूला ठेवून द्या. विधानसभा विधान परिषद राज्यसभा आणि लोकसभा हे कायदे करणारी ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्याला संधी किती आहे याच्यावरती आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, खालच्या सभागृहामध्ये माणसं नाहीत, वरच्या सभागृहामध्ये संधी मिळत नाही. जिथं जिथं संधी मिळाली, आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टीनं मला संधी दिली, तर त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. गावगाड्याच्या प्रत्येक माणसाचा विषय मांडतोय. तिथं मांडतोय की नाही सांगा? प्रत्येक विषय मांडतोय तिथं. कुणाला घ्यायचं कारण नाही. मी काय त्यांच्या बाबाचं कुणाचं काही खाल्लेलं नाही. मी गोरगरीब लोकांच्या साठी तिथं आहे. आणि त्यामुळं जो जो माणूस मला भेटेल, ज्या ज्या माणसाला मी भेटेल, त्या त्या सगळ्या लोकांचं गाणं मी वरच्या सभागृहामध्ये मांडतोय. छोट्या छोट्या घटकांचं मला लोक येऊन भेटतात. सगळी लोक त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं की आमचा विषय तुम्ही तिथं काढला, आमची तुम्ही तिथं बाजू मांडली, तुमचा आभार आहे. मी म्हणतो अरे तुम्ही आभार मानायची गरज नाही, माझं ते काम आहे. ज्या ज्या लोकांचा प्रतिनिधी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये राज्यसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये नाही, त्या त्या सगळ्या वंचित घटकाची भूमिका मांडणं हे माझं कर्तव्य समजून मी तिथं बाजू मांडतोय. माझं ते काम आहे, माझी ती ड्युटी आहे. कारण तिथं कुणी कधी बोललंच नाही, आपल्याला कधी कुणी कळून दिलं नाही. बजेट बजेट बजेट, सरकारचं बजेट पेपरला येतं, टीव्हीला येतं, अरे बजेट मध्ये आम्ही कुठं आहे? या राज्यातली इतकी संख्या मोठी आहे, त्या संख्येचा तिथं काही संबंधच नाही बजेटचा. गावाच्या लोकांना कधी कळलं बजेट? गुरुवाच्या पोराला कळू दिलं बजेट काय असतं? लवाराच्या पोराला कळलं? सोनाराच्या पोराला कळलं? कळलं कसा बजेट काय फुकड आहे? तिथं आजी दादा वाचून दाखवणार काळा कोट घालून येऊन बजेट. अरे त्या बजेटचा आमचा कधी गावगाड्याच्या लोकांचा संबंध आला का? कधी तुम्ही आमचा विचार केला का त्या बजेटमध्ये? या लोकांना घर नाही, या लोकांना जागा नाही. पूर्वी एक घर होतं 10 बाय 10, त्याच्या घरात आता 10-20 पोरं झाली. ते 10 बाय 10 घरात राहते. ते जर गायरानात जाऊन राहिलो तर लगेच त्याचं सरकारी माणूस येतो, काढा अतिक्रमण काढा अतिक्रमण काढा. अरे राहायचं कुठं? सरकारला कधी कळलं? सरकारला कधी वाटलं की बाबा 10 बाय 10 खोलीमध्ये मर्याय गाडीवाल्याचा पोरगा राहतोय, त्यांच्या घरामध्ये आता 7-8 पोरं झाले, त्यांच्या वाटण्या झाल्या, त्यांनी राहायचं कुठं? घरकुल देतो. अरे घरकुल देतो पण त्याला जागा नाही. त्याचा विचार कधी कुणी केला? बजेटमध्ये कधी ते आलं? गावगाड्याच्या लोकांच्या साठी कधी विचार झाला? आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझं आव्हान आहे, सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण पुण्य श्लोक अहिल्यादेवीच्या जयंतीच्या दिनानिमित्त एकत्रित आलो आहे. आणि आपला वारसा फार मोठा आहे, आपल्याला अभिमान असला पाहिजे. अरे कुठले काय घेऊन बसलाय पुढारी? कुठले प्रस्तावे घेऊन बसलाय? यांना भ्यायचं कारण नाही. हे फक्त पोलीस, हे फक्त तहसीलदार, हे फक्त तलाठी पुढे करतायत. किती दिवस करतील? चळवळ तुम्ही चालू करा. एक दिवस चौंडीमध्ये जाताना शरद पवारांच्या सांगण्यावरून जे पोलीस आपल्याला अडवायला आणते ते पोलीस तुम्हाला राखायला येतील. ज्या पोलिसांनी चौंडीमध्ये जायचा रस्ता रोखला ते पोलीस तुमची वाट मोकळी करायला येतील. हे संघटनेमध्ये टाकत आहे. आणि ते पवारांना आपण येत्या काळामध्ये झापून देऊ, येत्या काळामध्ये झापून देऊ. त्यांच्यावर आता दुसरा कुठला उपाय नाही. एकतर गोपीचंदवर केस काढा, जेलमध्ये टाका, नाहीतर त्याला संपून टाका. ह्याच्यापेक्षा दुसरा पर्याय त्यांच्याकडे नाही. एक गोपीचंद मेला तर चालेल, पण लाखो गोपीचंद राज्यामध्ये तयार आहे. आणि त्यामुळं कुणी काय पण म्हणतात, तुम्ही काही बोलताय, तुम्ही असंच बोलताय, तुम्ही तसंच बोलताय, त्यांना काय म्हणायचे म्हणू द्या. आपण आपली बाजू सोडायची नाही. त्यांनी काय टीव्हीवरती येऊ द्या, कशावरती काय पण येऊ द्या की बाबा हे काय ज्येष्ठ लोकांना बोलतेत, मोठ्या लोकांना असं बोलतेत, अमुक बोलतेत, तमुक बोलतेत. त्यांच्या घरातला मोठा माणूस आहे. अरे आमचा आजोबा हिथं मेला त्याची तुम्हाला काही चिंता नाही? आमचा बाप मेला त्याची त्याला चिंता नाही? आणि त्यामुळं त्यांनी काय तरी म्हटलं आपल्याला, आपण आपली बाजू सोडायची नाही. आपण काय चुकीची बाजू मांडतोय का? तुम्ही म्हणला चुकीची तर मी जागेवर थांबतो. तुम्ही जोपर्यंत म्हणत नाही हे बरोबर चुकीचं आहे, तोपर्यंत मग
पवार काय म्हटले आणि राष्ट्रवादीचा कुठला प्रवक्ता काय म्हणला त्याने मला काही फरक पडत नाही. त्याच्यावर काय मला काय मागायला जायचं नाही. मी तर मंत्रालयात अजून मी कुठल्या मंत्र्याच्या दारात गेलो नाही. कुठल्या मंत्र्याची माझी ओळख काय डायरेक्ट काय माझं कामच नाही ना. मला काय तिथं बद्दीत पैसे घ्यायचे का कुठलं काम आणून कमिशन घ्यायचंय. एका मंत्र्याने सांगावं मी त्याच्या दारात गेलोय. माझं काही कामच नाही. माझं काम आहे लोकांना जागे करायचं. माझं काम आहे माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसवले आणि मग गाववाड्याच्या लोकांची कामं करले. तोपर्यंत त्या मंत्र्यांकडे मला जायची गरज नाही. माझं काही तिथं काम नाहीये. आणि मी काय बाहेर विरोध करायचा आज जाऊन सेटलमेंट करायचा असला कार्यकर्ता नाहीये. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ताकदीनं सांगतो विनंतीपूर्वक सांगतो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव अहमदनगर जिल्ह्याला आपण करूनच घ्यायचं. आणि आपल्या तालुक्यातल्या सगळ्या ग्रामपंचायतींनी राज्यातल्या सगळ्या ग्रामपंचायतींनी ठराव करायचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव अहमदनगर जिल्ह्याला देण्यासाठी या ग्रामपंचायतचा पाठिंबा आहे. गाडीवर पाठिंब्याची पत्र घेऊन मी मुख्यमंत्र्यांना जातो. तुम्ही सगळे तयार करून माझ्याकडे द्या. ती सगळी पोच करतो मुख्यमंत्र्यांच्याकडे घेऊन. हे लोकांची भावना आहे. हे राज्यातल्या लोकांचं म्हणणं आहे. हे राज्यातल्या नगर परिषदेचं म्हणणं आहे. हे महानगरपालिकेचं म्हणणं आहे. हे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतचं म्हणणं आहे. या या संस्था आहेत सामाजिक संस्था या संस्थांचं म्हणणं आहे. अहिल्यादेवींपेक्षा मोठं कोण असतं. तुम्ही जेजुरीच्या कार्यक्रमामध्ये काय पवार म्हणताय की माझा नातू ज्या मतदारसंघातून निवडून येतो तिथं अहिल्यादेवींचं गाव आहे. एवढा मोठा झाला का तुमचा नातू. एवढा मोठा झाला इथंपर्यंत ठीक आहे. चौंडीच्या कार्यक्रमात काय म्हणताय की अहिल्यादेवींच्या पावलावरती पाऊल ठेवून माझा नातू काम करतोय. अरे तो शेमडा त्याला काम करायची लायकी आहे त्याची. अहिल्यादेवींच्या बरोबर तुम्ही तुलना करता. अरे राग आला पाहिजे. तळपाईची आग मस्तकात गेली पाहिजे. हे काय चाललंय. हे पूर्वी ठीक होत पण आता जेव्हा आपल्याला कळतंय त्या काळामध्ये जर हे करत असतील तर या विरोधामध्ये आपण आवाज उठवला पाहिजे. या विरोधामध्ये आपण आपली भूमिका मांडली पाहिजे. जिथं जिथं स्टेज मिळाल जिथं जिथं व्यासपीठ मिळाल मग ते फेसबुक असेल ट्विटर असेल व्हॉट्सअप असेल पाराच्या कट्ट्यावरती असाल लग्नामध्ये असाल मैताच्या कार्यक्रमात असाल अन्य कुठल्या कार्यक्रमामध्ये असाल तर या विचाराच्या विरोधामध्ये आपण बोललं पाहिजे. मित्रांनो जर चौंडीमध्ये परवा तुम्ही आम्ही गेलो नसतो तर यांनी चौंडी बळकावली असती. असती का नसती सांगा. आजोबांना तू कसे पळाले ढोंगराला पाहिला पळत तुझे पळत नव्हतं त्यांना पोलीस पोलीस त्याला भीती होती तिथे येऊन काय होईल. मग एवढी भीती कशी काय वाटते रे. आमचं काय नाही आम्हाला काही कळत नाही. मग तुम्हाला 2-4-5 पोलीस लावून पण काय असं भीती वाटायला लागली. का व्हायला लागलं. कारण त्यांना माहित आहे लोक जागी झाले. लोकांना कळायला लागलंय. मेंढक झाडावर बसून सुद्धा व्हॉट्सअप वरती पोस्ट टाकतंय हे आता त्यांना कळायला लागलंय. पूर्वीसारखा तर राहिलं नाही. एखादा शेतात काम करणारा शेतकरी सुद्धा दार धरतोय बाजूला ते परत वाकुरो भरूस तर परत त्यांना ठोकत बसतोय. त्यांना आता कळालंय की आता सगळी जागी झाले का नाही. धार काढूस तर फेसबुक बंद आहे. धार काढूस तर व्हॉट्सअप बंद आहे. एकदा धार काढली तिथली अडकवली का गडी परत ठोकायला मोकळा. आणि रोहित पवारचं तिथं दुकान आहे ते सोशल मीडियाचं ती सकाळी 10 पुढे येते 5 जाते. 10-5 ती आपल्याला मग उत्तर देत बसते. 5 त्याचं दुकान बंद झालं. सकाळी 10 येऊ तर ह्यांच्या पवारांना सगळे ठोकून बसते. मग त्यांची पोरं कामावर येते. काय झालं. साहेबाला ठोकलं. काय झालं. नातवाला ठोकलं. काय झालं. पुतण्याला ठोकलं. काय झालं. अरे हे पगारावरची लोक किती दिवस काम करणार. तुमची पगारावरची लोकांवरती काम होत नाही. त्याला मनापासून काम करणारी लोक लागते. तुमच्याकडे भ्रष्टाचाराचा पैसा आहे. त्या पैशाच्या जोरावरती तुम्ही भानगडी करायला जाताय. पण येणारा काळ आता जागा झालाय. जो मल्हाररावांच्या विचारावरती जो यशवंतरावांच्या विचारावरती जो अहिल्यादेवीच्या विचारावरती प्रेरित होऊन काम करतोय. आणि आपल्याला सार्थ अभिमान पाहिजे. ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीने काम केलाय ते हिंदू धर्मासाठी कुणीच तितकं काम केलं नाही. इतकं मोठं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केलंय मित्रांनो. त्यामुळे याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्याला असायला पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा विचार तेवत ठेवण्यासाठी तो जागरूक ठेवण्यासाठी वापगावचा किल्ला हिसकावून घेण्यासाठी वापगावचा किल्ला अति महत्वाचा आहे. आपला अस्मिता आहे. मल्हारराव होळकरांनी बांधलेला किल्ला आणि ज्या किल्ल्यामध्ये यशवंतराव होळकरांचा जन्म झालाय ज्या यशवंतरावांनी इंग्रजांना 28 वेळा हरवला
या देशामध्ये कुठलाच योद्धा नाही की ज्याने सल्ला 28 वेळा इंग्रजांच्या विरोधामध्ये युद्ध केलं आणि 28 च्या 28 वेळा जिंकला. एकमेव योद्धा आहे महाराजा यशवंतराव होळकर, त्यांचं ते जन्मस्थळ आहे, ते पवारांनी ढापलंय, पवारांनी बळकावलंय, तो किल्ला आपल्याला परत घ्यायचा आहे. घ्यायचा का नाही घ्यायचा? एकमेव किल्ला आहे आपला, तो आता अस्तित्वात. बाकीचे 5 किल्ले होते ते पडले. आता एक किल्ला, तिथं परवा आम्ही मुक्कामी होतो. समाधान वाटतंय? तुम्ही तिथं जाऊन या. वाबगावला खेड तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये किल्ला आहे आणि तो किल्ला सरकारकडे जमा करून सरकारनं संवर्धन करण्यासाठी 100 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च केले पाहिजे. हे पवारांना आपण जा विचारायचा. तिकडे किल्ला द्यायचा नाही, इकडे चौंडीला यायचं. तिकडे किल्ला द्यायचा नाही, तिकडे जेजुरीला जायचं. तिकडे किल्ला द्यायचा नाही, मी सांगली कुपवाडला उद्घाटनाला भीच येणार म्हणायचं. हे कसं काय चालेल? हे कसं काय चालेल? फुकट किल्ला वापरला तुम्ही 1955 पासून, तेव्हा तुम्हाला काय वाटलं नाही आणि आता तुमचं म्हणणं आहे तो किल्ला पडला पाहिजे, तो संपला पाहिजे. म्हणजे आम्ही कुठं जायचं ठिकाणच राहिलं नाही पाहिजे. चौंडी तिथं पण ताब्यात घ्यायचं. कसं काय चालल? नाही चालणार, चालू द्यायचं नाही आपण. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, ताकदीने एकत्र या, काही होऊ शकत. मेंढपाळ पुत्र मल्हारराव होळकर एकटा वाघ होतो आणि मोगलांच्या कडून पैसे वसूल करतो. एकटा यशवंतराव पुण्यात जाताना एकटा गेलता, परत सैन्यांची फौज उभा करून महाराजा बनतो. स्वतःचा राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर फक्त आणि फक्त यशवंतराव होळकरांनी केलाय स्वतःचा राज्याभिषेक. अरे एवढा मोठा वारसा आहे आपल्याला, एवढा मोठा वारसा आहे आपल्याला. याच्या मागं जिल्हा परिषदचं तिकीट, पंचायत समितीचं तिकीट देत आहे म्हणून फिरायचं का? काय त्या पंचायत समितीमध्ये खुरपदर द्यायचा अधिकार राहिला का? पंचायत समिती सदस्य काय अधिकार राहिले? सत्तेच्या विकेंद्रीकरणामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे अधिकार कमी झाले. मित्रांनो, ग्रामपंचायतला ते अधिकार आले. मागे एकदा सांगोला तालुक्यातल्या एका पंचायत समिती सदस्यानं राजीनामा दिला आणि सरपंच झाला. तुम्हाला काही नाही, माणसं आली तर द्यायचं काय? पूर्वी ते मकाच्या पिशव्या ताडप द्या तर देता येत होत्या, कोळप देता यायचं, नांगर देता यायचं. आता काहीच नाही, आता मोकळा आहे. आणि त्यामुळं या असल्या छुटुक फुटुक गोष्टीमध्ये पडायचं नाही, किरकोळ गोष्टीमध्ये लक्ष घालायचं नाही. तो आपला हक्क आहे, तो आपला अधिकार आहे, ते आपण लढूच. पण आपलं उद्दिष्ट हे सत्तेच्या ठिकाणी जाणं असलं पाहिजे, मुख्य ठिकाणी जाणं असलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करावं. गावागावात प्रत्येक गट तट असतात, तेवढ्या पुरते ठेवायचे. परत सगळ्यांनी एकत्रित येऊन पुढे काम करायचं. हा जन्म पुन्हा नाही मित्रांनो. प्रत्येकानं जन्मामध्ये आल्यानंतर काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी क्रांती केली पाहिजे. नाहीतर काय आयुष्य आलं काय गेलं काय? किती तर माणसं आली गेली, आपण त्याची काय जयंती करत नाही. आपण आईल्या देवींची इतक्या वर्षानंतर जयंती करतोय, त्याला काहीतरी कारण आहे ना. आपणच कुणाचे वारस आहोत आपल्याला माहित नाही. आपल्याला वडिलांचं नाव माहित आहे, आजोबाचं माहित आहे, पंजोबाचं माहित आहे, खपर पंजोबाचं माहित आहे. त्याच्या पलीकडे कोण? आपणच कुणाचे वारस आहे माहित आहे का आपल्याला? आपण करतोय, आपण ज्यांच्या वारस आहोत त्यांची तर जयंती पुण्यतिथी करतोय का? नाही करत. त्यामुळं आपण आज अहिल्या देवी जयंतीच्या दिनादिवशी एक संकल्प करू की दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांच्या विरोधामध्ये आपण आपली भूमिका ठामपणे मांडू. आपण गाव गाड्यातले वाद विवाद सोडून आपण सगळेजण संघटित येऊ. ज्या लोकांना गावामध्ये सन्मान मिळाला नाही त्या गाव गाड्यातल्या लोकांना बरोबर घेऊ, त्यांना सन्मानाचं स्थान देऊ. गावाच्या गाव कुसाबाहेर काही लोक आहेत, पालामध्ये राहतायत, या गावातनं त्या गावात जात आहेत, त्या लोकांच्या काय अडचणी आहेत समजून घेऊ. त्याचं रेशन कार्ड आहे का? त्याचं मतान्यादीत नाव आहे का? त्याचं पूर्व शाळेत जात आहे का? त्याला कुठं हॉटेल ऍडमिशन पाहिजे का? त्याची चूल पेटते का? याच सगळ्या लोकांना आपण बरोबर घेऊ. गाव गाड्यातली लोक आपल्याकडे एक आशेने बघतायत की थोरल्या भावाची भूमिका हे करतील, हे न्यायाच्या बाजूने उभा राहतात, अन्याय कधी करत नाहीत. आणि म्हणून आपण मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आपण सगळ्यांनी राहावं असा संकल्प आपण सगळ्यांनी अहिल्या देवीच्या जयंतीच्या दिनादिवशी करावा. एवढीच तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. परत एकदा जयंतीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा देतो. माऊली भाऊ, सगळी गावातील सर्व वडीलधारी मंडळी, युवक मंडळी यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की अहिल्या देवींच्या जयंतीचा इतका खूप देखणा सोहळा आपण गावामध्ये आयोजित केला. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं परत एकदा मनस्वी अभिनंदन करतो.